आता जिल्हा परिषद नगरपालिका महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि त्यासाठी राज्यभरातून प्रमुख पदाधिकाऱ्यांची आज बैठक होती आणि हे सर्व प्रमुख पदाधिकारी या निवडणुकांमध्ये निवडणुका तसं काय आमच्या लोकांना नवीन नाही आहे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कधी काम करत नाही निवडणुका असू द्या नसू द्या पक्ष देशाचं शिवसेनेचं काम चालू असतं परंतु एक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक निवडणुकांची पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी सर्व कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना बोलवलं होतं आणि महायुतीने केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचवणं आणि निवडणुकीमध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्याने आपापली जबाबदारी पूर्ण करणं या सर्व कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आता लोकसभा विधानसभा आमदार आणि खासदारांच्या निवडणुका याच लोकांनी लढवल्या आणि जिंकून दिलं त्यामुळे आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत त्यामुळे आमदार खासदार मंत्री सगळ्यांनी मिळून या कार्यकर्त्यांच्या निवडणुका स्वतःच्या निवडणुका जशा लढल्या तशा लढायच्या आणि आपल्याला यश प्राप्त करायचं आणि त्यामुळे महायुतीने केलेलं काम मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात केलेलं काम झालेला विकास लोकाभिमुख कल्याणकारी योजना ज्या केल्या आपण लाडकी बहीण योजनासारख्या त्या लोकांपर्यंत पोहोचवणं आता महायुतीचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आमची टीम जे काम करते ही कामं लोकांपर्यंत गेल्या अडीच तीन वर्षातली पोचवणं आणि लोकांना संपर्क करणं आणि लोकांमध्ये जाणं या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांना नवीन नाही त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुका आल्या की आपण अशा बैठका घेत असतो अशी ही बैठक होती दसरा मेळावा देखील अगदी दसरा मेळावा पण जवळ आला आहे दसरा मेळाव्याची जय्यत तयारी कार्यकर्त्यांनी केलेली आहे आणि दसरा मेळाव्याला देखील महाराष्ट्रतन तो मोटा प्रमाणा लोक कार्यकर्ते पदाधिकारी शिव आजाद मैदान सर हिंदी में जानना चाहेंगे आज बैठक लेकर चु, अब चुनाव है स्थानीय स्वराज संस्था का जिला परिषद नगर पालिका महापालिका है अब इसके पार्श्वभूमि पर ये बैठक थी ये प्रमुख हमारे महाराष्ट्र में से सभी पदाधिकारी आए थे लोक प्रतिनिधि आए थे अभी ये चुनाव है कार्यकर्ताओं का पहले जो लोकसभा विधानसभा हो गई यही कार्यकर्ताओं ने उनको हमको जिताया है अभी इनके चुनाव में जैसे हमने हमारा चुनाव लड़ा है लोकसभा और विधानसभा वैसे ही इनका चुनाव हमें लड़ना है और कार्यकर्ताओं को एक आ, हर चुनाव में जिताना है कर, ये मार्गदर्शन उनको दिया है और इसलिए जो काम महायुति ने पिछले ढाई साल में मुख्यमंत्री मेरे कार्यकाल में हुआ है जो कल्याणकारी योजनाओं का योजनाओं को लागू किया है वो लोगों तक पहुंचाने का है अभी देवेंद्र जी काम कर रहे हैं हम हमारी टीम काम कर रही है निर्णय ले रहे वो लोगों तक पहुंचाने का है और इसी के साथ ही महायुति का महायुति की जीत जो है ये आ, बड़ी जीत होगी जैसे विधानसभा में बहुमत भारी बहुमत मिला वैसे ही इस चुनाव में भी महायुति को भारी बहुमत मिलेगा महाराष्ट्र में लड़ आया है आप महाराष्ट्र में किसान अब संकट में है ये बड़ा संकट है इसलिए आज कैबिनेट में चर्चा हुई मुख्यमंत्री भी स्वयं आ, फील्ड पर जा रहे हैं वो सोलापुर जाएंगे मैं धाराशिव जाऊंगा हमारे अजीत दादा जिले में जाएंगे सभी मंत्री हर जिले में जहाज जा, यहाँ पर बाढ़ परिस्थिति है किसानों को जहां नुकसान हुआ है वहां का जायजा लेने के लिए जाएंगे और किसानों के पीछे हमारी सरकार पूरी ताकत से खड़ी रहेगी किसानों को जो भी नुकसान हुआ है वो किसानों को मिलेगा और किसान जो है आज संकट में उसे मदद करने की आवश्यकता है इससे पहले भी हमारी की सरकार ने किसान को मदद की है अभी भी करेगी आगे भी करते रहेंगे